सुदीत तामणकार गोयचे शिवसेनेचो नवो मुखेली। शिवसेनेचो ज्येष्ठ फुडारी संजय राउतान शुक्रारा पणजे घोषणा केली। शिवसेना 22 मतदारसंघांनी वेंचणूक लढयतली म्हूण तो उलयलो। शिवसेनेची आनी मगोची विचारसरणी खंय एकसारकीच, ताका लागून तांच्या बरोबर युती करपाचेर विचार करूं येता म्हूण शिवसेनेन म्हणलां। गोव्याच्या विधानसभेत शिवसेना किमान 20 ते 22 जागा लढवेल आणि आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम। गोव्याच्या राजकारणावर यापुढे शिवसेनेचा प्रभाव राहील आणि राहीलच। गोव्याच्या जनमानसावर शिवसेनेचा पगडा राहील अशा प्रकारचं काम करण्याचा यापुढे आमचा निर्धार आहे। अनेक महत्त्वाचे लोक गोव्यातल्या राजकारणातले, समाजकारणातले हे लोक शिवसेनेच्या व्यासपीठावर तुम्हाला दिसतील। आपल्या बाजूला सुदीप तामणकर बसलेले आहेत, त्यांची गोवा राज्य प्रमुख म्हणून उद्धवजी ठाकरे यांनी निवड केलेली आहे। ते युती करावा, आम्ही वैचारिक युती व्हावी असा एकमेव पक्ष म्हणजे महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष आहे। स्वाभिमानाचं राजकारण जर करणार असाल, जर युती होणार असेल तर महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाची इच्छा असेल तर आम्ही विचार करू, नाहीतर आम्ही स्वबळावर लढू। पण तरी आम्हाला महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाविषयी एक ममत्व आहे, प्रेम आहे, आस्था आहे आणि ती आस्था जर एकत्र होऊन काम केलं तर गोव्यावर शिवसेना आणि मगोचं एकत्रित राज्य येऊ शकेल आणि मगो पक्षाचा मुख्यमंत्री झाला तरी आमची काही अडचण नाही। गोव्याचे भाग्य विधाते भाऊसाहेब बांदोडकरांचा आम्ही फोटो टाकलेला आहे। शिवसेनेचं आणि भाऊसाहेब बांदोडकरांचं फार सख्य होतं। भाऊसाहेब बांदोडकरांचा विचार आणि शिवसेनेचा विचार हा सारखा होता। एकतर मराठीला राजभाषेचा दर्जा देण्यासंदर्भात भूमिका घेऊन सध्याचा भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आलेला आहे। त्यांचं वचन होतं गोव्याच्या राज्याला आणि महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचा तर तो अजेंडा होता जन्मापासूनचा। हे आज मगोचे आजचे नेते विसरत आहेत आणि ज्यांनी आश्वासनं दिली सत्तेवर येण्याची ते विसरत आहेत। गोयच्या दर्याचेर केंद्रीय पर्यावरण आनी राना मंत्र्याकडेन उलयला। दर्यांचेर एक्टिव्हिस्ट आनी जाळवणदारांकडेन चर्चा करपाचें उतर केंद्रीय पर्यावरण मंत्र्यान दिलां। खासदार सावयकार मिडियाकडेन उलयलो। गोंयांक खासा दर्जो दिवपाच्या मागणेचेर केंद्र सगळ्यो बाबी खंय तपासून पळयता। सावयकारान ताच्या 2 वर्सांच्या कामाचेर पुस्तिका काडल्या। एनवायरमेंट फॉरेस्ट मिनिस्टराक मेळिल्लो बिकॉज वी हॅव टू ब्रिंग एवरीबडी ऑन द बोर्ड। It is not only because there are good decisions, good directions एका वटेन, दुसरे वटेन तातून काही एनवायरमेंटाचे कन्सर्न आशिल्ले, एनिमल्साच्या संबंधान कन्सर्न आशिल्ले लोकांचे इश्यूज आसात। सो तांकां सगळ्यांक एकदा बोर्डाचेर घेवन ऑन बोर्ड घेवन आपूण डिस्कस करता अशें म्हणून म्हाका मिनिस्टरान सांगलां। गोंयांक खासा दर्जाचो विशय खंय केंद्र तपासून पळयता। सो द मोमेंट आमची गोंयची केस जी आसा ती इट इज वी आर अ पॉप्युलेशन ऑफ अराउंड 15 lakhs. But at the same time, if you talk about Bihar, if you talk about Telangana and Andhra Pradesh, which is a newly divided state, Telangana and Andhra Pradesh, and Bihar, they have been in fact asking for the special status for quite some time. Once we open the box, so far as Goa is concerned, the rest all states will follow. So there are nitty-gritties and there are various issues which are related so far as this issue is concerned. Center हे सगळे वे करता आणि वे करून कशा पद्धतीने हातून मुखार वचपाचें ते चालू आसा। आपलो फाटल्या 2 वर्सांच्या वावराचेर ताणें पुस्तिका काडल्या। Alibag Talpan Marshall Bridge, which have been pending, the road infrastructure which have been pending for quite some time. In fact, I raised the issue one or two occasions. I could get an opportunity, and in fact, I think that is my satisfaction. Zuari Bridge, of course, it is there. Second thing would be regarding the raising of the infrastructure of the railway is concerned. There was demand regarding the Valankani train which was quite pending for some time. That has been introduced. Besides that, हांगासरले रेल्वेचे जे बाकीचे काही इश्यूज आशिल्ले ते इश्यू मार्गाक लावपाचो आमी प्रयत्न खरें म्हणजे फाटल्या ह्या 2 वर्सां भितर केल्ले आसा की ज्याचे खरें म्हणजे समाधान म्हाका स्वताक आसा की वी सॉट वेट दॅट द फंड इज युटिलायज्ड मोर पर्टिक्युलरली फॉर रेजिंग द स्कूल इन्फ्रास्ट्रक्चर। प्रुडंटा खातीर विश्वेश प्रभुदेसाय। प्रशासकी कारभार सुटसुटीत आणि पारदर्शक करपाक म्हणून सरकार आता ई-प्रशासन नेटान चालीक लायता। बिरेस्तारा मुख्यमंत्री पार्सेकारान म्युटेशन SMS सर्व्हिस, डिस्ट्रिक्ट वेबसायट आणि सिटीजन्स हँडबुकाचें विमोचन केलें।
एखाद्यान म्युटेशनाक अर्ज केल्यार ताचो अर्ज खंय मेरेन पावला आनी म्युटेशनाचो स्टेटस ताका SMS मेळटलो. जल्म दाखलो, रेजिडन्स आनी इन्कमा सारकेले दाखल्याची प्रक्रिया लोकांक कळची म्हणून सरकारा कडेन हँडबूक काडला. सरकारी ऑफिसांनी एखादी गजालीक फावटी मारप म्हटल्यार कटकटी. लोकांक सरकारी कचेऱ्यांचे हुमरे झरोवचे पडचे न्हय म्हूण वेंचणूक वर्सात बीजेपी सरकार ई प्रशासन एक्टिवेट करता. SMS बेस्ड म्युटेशन फॅसिलिटेशन सर्व्हिस, नवी डिस्ट्रिक्ट वेबसायट आनी सिटीजन हँडबुकाचे उक्तावण मुख्यमंत्री पार्सेकारान पणजे केलें. जे सेल फोन वापरतात आणि खऱ्या अर्थान वापर करतात त्याचो डिजिटल इंडिया हे जे स्वप्न आसा हे खऱ्या अर्थान हातूंतसून पूर्तताये कडेन वता. जे सरकार आसता हे सर्वस्पर्शी सरकार आसूंक जाय. सरकार हे सगळ्यांक स्पर्श करून वचूंक जाय. म्हणून ह्या सरकारच्यो योजना ह्यो समाजातल्या सामान्यांतल्या सामान्यापर्यंत असतात. सगळ्यांक जे इन्शुरन्स कवर दिवप आसा ते दीनदयाळ स्वास्थ्य सेवा योजना आसूं आणि ह्यो सर्विसीस आसूं, ह्यो सगळ्योच सामान्यांतल्या सामान्यांक लागणाऱ्यो ह्यो योजना आसात आणि त्यामुळे हे सरकार हे सर्वस्पर्शी आसा. The very positive public response to this feature prompted us to think about utilizing SMS-based updates for streamlining the mutation matters for which applicants are having to repeatedly follow up with the concerned Mamledar offices. We also wanted to computerize the entire process of mutation right from the stage of inwarding of the application so that each and every case can be monitored and unnecessary delays can be avoided. Occasion when he's supposed to collect the papers. This, I think, is one of the few initiatives which have been taken in Goa. They will have long-lasting results. We have seen within the shortest possible time, we have been able to deliver more than 51,000 certificates. Now, if this is the speed, I am sure the efforts which have been made by the collectorate in this direction, they need to be replicated not only in other parts of, I would say, the Goa, that is the other district, South Goa, but they need to be taken up, I must say, in other parts of the country, which will make the life easy. These technologies which are now available with us will reduce and allay those fears. Now the public can easily avail of these benefits without contacting anybody, without getting harassed. Picture of providing all e-governance services is being built up. I must compliment today the efforts being made by NIC and also GEL, who are our state partners in making these dreams fulfilled and a reality. अशाच पद्धतीन ही सर्व्हिस दक्षिण गोंयच्या कलेक्टरातूय चालीक लावची म्हणून मुख्यमंत्री उलयला. प्रुडंटा खातीर देवेंद्र गांवकार. घेऊया एक विराम.